त्यानंतर बघा एक्सप्रेशन फॉर टॉर्क इन टर्म्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. त्यानंतर एक्सप्रेशन कशासाठी बघायचं आहे आपल्याला, टॉर्क साठी बघायचं आहे इन टर्म्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. तसंच आहे टॉर्क म्हणजे काय, तुमचा अँग्युलर फोर्स असं म्हणू शकताय. एक ऑब्जेक्ट दिले, त्या ऑब्जेक्टची जी ही आहे ऍक्सिस ऑफ रोटेशन कुठून पास झालं तर ह्या पॉईंट मधून पास झालाय. एक एक पार्टिकल कन्सिडर केल्यात, म्हणजे इथं पण तुमचा पार्टिकल P1 असेल, इथं P2 असेल, इथं Pn पार्टिकल असेल, असे n नंबर ऑफ पार्टिकल कन्सिडर केल्या. त्यांच्यावर असणारा जो फोर्स आहे, प्रत्येक ठिकाणी फोर्सची डायरेक्शन काय असणार आहे, वेगवेगळी असणार आहे. मॅग्निट्यूड जरी सेम असेल वगैरे तरी प्रत्येक ठिकाणी काय असणार आहे, डायरेक्शन वेगवेगळी असणार आहे. येतं लक्षात. मग त्यामध्ये प्रत्येक पार्टिकलचं मास पण काय केले, वेगवेगळे कन्सिडर केले. M1 M2 Mn असं कन्सिडर केले. मग ह्या केसमध्ये आपल्याला हे माहिती आहे की आपण लिनियर ऍक्सिलरेशन आणि अँग्युलर ऍक्सिलरेशन मध्ये काय रिलेशन देतोय, A इज इक्वल टू आर अल्फा देतोय. लिनियर ऍक्सिलरेशन आणि अँग्युलर ऍक्सिलरेशन मध्ये काय रिलेशन देतोय, A इज इक्वल टू आर अल्फा देतोय. ए म्हणजे लिनियर ऍक्सिलरेशन, आर म्हणजे रेडियस वेक्टर किंवा ऍक्सिस पासून मेजर केलेलं डिस्टन्स, आणि अल्फा म्हणजे अँग्युलर ऍक्सिलरेशन. मग ह्या केसमध्ये द फोर्स एक्सपिरियन्स्ड बाय द पार्टिकल P1. आता अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ एव्हरी म्हणजे जो आपण ऑब्जेक्टवर फोर्स अप्लाय केलेला असतो तो कशाच्या इक्वल असतो, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटमच्या इक्वल असतो. म्हणजे अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ आपल्याला काय फॉर्म्युला येतो फोर्सचा, फोर्स इज इक्वल टू मास इंटू एक्सेलरेशन, एफ इज इक्वल टू एम इंटू ए. म्हणजेच इथं ह्या प्रत्येक पार्टिकलवर ऍक्ट होत असणारा जो फोर्स आहे तो कशाच्या टर्ममध्ये रिप्रेझेंट केला, मास आणि एक्सेलरेशनच्या टर्ममध्ये रिप्रेझेंट केला. आता एक्सेलरेशन हे सगळं काय असणार आहे, कॉन्स्टंटच असणार आहे. म्हणजे सगळीकडे काय असणार आहे, सेमच असणार आहे. म्हणजेच ती बॉडी काय परफॉर्म करायला लागल्या, सर्क्युलर मोशन परफॉर्म करायला लागल्या, फक्त ते UCM नाहीये असं कन्सिडर केले. त्यामध्ये मग F1 इज इक्वल टू काय देणार आहे आपण, M1A देणार आहे. म्हणजे पहिल्या पार्टिकलवर ऍक्ट होत असणारा जो फोर्स आहे तो काय देणार आहे, M1 इंटू ए देणार आहे. M1 म्हणजे पहिल्या पार्टिकलचं मास, ए म्हणजे एक्सेलरेशन. त्यानंतर फोर्स दुसरं सेकंड पार्टिकल साठी जो फोर्सची मॅग्निट्यूड असणार आहे ती आपली काय असणार आहे, M2A2 असणार आहे. त्यानंतर जो लास्ट पार्टिकल आहे म्हणजे nth पार्टिकल जो आहे त्यासाठी जी मॅग्निट्यूड असणार आहे ती काय असणार आहे, Fn. म्हणजे nth पार्टिकलवर ऍक्ट होणारा फोर्स Mn म्हणजे nth पार्टिकलचं मास, आणि An म्हणजे nth पार्टिकलचं एक्सेलरेशन. म्हणजे ते काय झालं तुमचं, Fn इज इक्वल टू Mn इंटू An. आता फक्त काय केलं की जे तुमचं लिनियर एक्सेलरेशन ए आहे त्याला काय पुट केलं, तुमचं अँग्युलर एक्सेलरेशनच्या टर्म मध्ये रिप्रेझेंट केलं. म्हणजे ए च्या जागी इथं काय पुट केलं, R1 अल्फा. त्यानंतर A2 च्या जागी काय पुट केलं, R2 अल्फा. त्यानंतर An च्या जागी काय पुट केलं, N अल्फा. आलं लक्षात येतं. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे की ह्या टोटल ऑब्जेक्टवर जो अँग्युलर फोर्स आहे त्याची मॅग्निट्यूड, त्या टोटल ऑब्जेक्टवर जो अँग्युलर फोर्स ऍक्ट व्हायला लागलाय त्याची मॅग्निट्यूड किती असणार आहे हे आपल्याला काय करायचं आहे, फाइंड आउट करायचं आहे. हे आपल्याला काय करायचं आहे, फाइंड आउट करायचं आहे. मग त्या केसमध्ये आपण फर्स्ट काय केलं, जे तुमचे पार्टिकल्स आहेत त्या पार्टिकलवर तुमचा लिनियर फोर्स आधी किती असणार आहे हे फाइंड आउट केलं. मग लिनियर फोर्ससाठी प्रत्येक पार्टिकलचा लिनियर फोर्स काय आलाय, वेगवेगळा आलाय. आता ह्यावरून असं लक्षात येते की ज्या पार्टिकलची रेडियस जास्त आहे त्या पार्टिकलवर लिनियर फोर्सची मॅग्निट्यूड पण काय असणार आहे, जास्त असणार आहे. आणि ज्या पार्टिकलची रेडियस कमी आहे त्या पार्टिकलवर लिनियर फोर्सची असणारी मॅग्निट्यूड पण काय असणार आहे, कमी असणार आहे. कारण मास आणि एक्सेलरेशन तर पार्टिकलचं काय आहे, कॉन्स्टंट आहे. मास आणि एक्सेलरेशन तर आपण काय करणार आहे, इथं कॉन्स्टंट पकडणार आहे असं ऍज्युम केले. याचं लक्षात. त्यामुळं इथं रेडियस इन्क्रीज केली तर फोर्स ऍक्ट होणारा तो पण काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. आणि रेडियस जर कमी असेल ऍक्सिस ऑफ रोटेशन पासून तर तुमचा जो फोर्स ऍक्ट व्हायला लागलाय तो पण काय असणार आहे, कमी मॅग्निट्यूडचा असणार आहे. याचं लक्षात. त्यानंतर लास्टला जसं आपण बघितलेलं जो कपल ऍक्ट होत असतोय किंवा मोमेंट ऑफ फोर्स वगैरे जो असतोय, म्हणजे काय असतोय मोमेंट ऑफ फोर्स, म्हणजे एखाद्या ह्याच्यावर सिस्टीमवर दोन फोर्स ऍक्ट होत असतील. एक आहे तो F1 आणि दुसरा आहे तो F2. टोटल रेडियस जर R असेल किंवा R/2 असेल, टोटल R/2 आणि इथं R/2, तर त्या केसमध्ये तुमचं जे टाव असतोय किंवा जो टॉर्क असतोय तो आपण कसा देतो रे, टॉर्क इज इक्वल टू टाव इंटू F असा देतोय. R इंटू काय देतोय, F देतोय. त्यामध्ये R म्हणजे रेडियस वेक्टर आणि F म्हणजे काय असते, फोर्स असतोय. इथं लक्ष, F म्हणजे काय असतोय, तुमचा फोर्स असतोय. हे इक्वेशन आपल्याला इथं काय करायचं आहे, ऍज्युम करायचं आहे, यूज करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे तुमचं फोर्स आहे हा फोर्स प्रत्येकाला तुमचा काय असणार आहे, टँजेन्शियल असणार आहे, आता जसं बघितलं तसं. त्यानंतर ऍक्ट व्हायला तो टॉर्क जो ऍक्ट व्हायला लागलाय तो
एका पार्टिकल साठी समजा टॉर्क द्यायचा असेल म्हणजे P1 पार्टिकल साठी टॉर्क द्यायचा असेल तर आता जसं बघितलं टॉर्कचं इक्वेशन काय असते RF sin थीटा असतोय म्हणजे ह्या केसमध्ये पण तुमचा थीटा येतोय म्हणजे इथं फोर्स ही पण काय वेक्टर क्वांटिटी आहे त्यानंतर रेडियस ही पण काय वेक्टर क्वांटिटी आहे आणि अँग्युलर फोर्स म्हणजे टॉर्क हा पण काय वेक्टर आहे त्यामुळं या फोर्स आणि रेडियस मध्ये कोणता प्रोडक्ट असणार आहे क्रॉस प्रोडक्ट असणार आहे म्हणजे तिथं काय येतोय अँगल तुमचा sin थीटा येतोय म्हणजेच ह्या केसमध्ये जर तुम्हाला टॉर्क एक्सपिरियन्स्ड बाय फर्स्ट पार्टिकल करायचा असेल तर तो कोणत्या इक्वेशन रिप्रेझेंट करणार आहे आपण tau1 इज इक्वल टू F1 R1 हा त्या सिमिलरली tau2 इज इक्वल टू काय रिप्रेझेंट करणार आहे F2 R2 रिप्रेझेंट करणार आहे सिमिलरली tau n काय रिप्रेझेंट करणार आहे Fn Rn रिप्रेझेंट करणार आहे पण इथं काय केलं आपण व्हॅल्यू पुट केल्या म्हणजे F1 R1 तसाच ठेवलाय आणि F1 ची मगाशी जी व्हॅल्यू आली M R1 अल्फा ती काय केली पुट केली हे R1 आणि हे R1 मल्टिप्लाय झालं म्हणजे ओव्हरऑल F1 ची व्हॅल्यू काय झाली सॉरी tau1 ची व्हॅल्यू काय झाली तुमची M1 R1 स्क्वेअर आणि अल्फा M1 म्हणजे मास त्या पार्टिकलचं म्हणजे पार्टिकल फर्स्टचं मास R1 म्हणजे पार्टिकल फर्स्टची ऍक्सिस ऑफ रोटेशन पासून असणारी रेडियस किंवा डिस्टन्स आणि A म्हणजे तुमचं काय ऍक्सिलरेशन लिनियर ऍक्सिलरेशन सॉरी अल्फा हे आहे ते अल्फा म्हणजे तो काय लिनियर ऍक्सिलरेशन हे A नाहीये लिनियर ऍक्सिलरेशन नाहीये अल्फा आहे अल्फा म्हणजे तुमचं अँग्युलर ऍक्सिलरेशन अल्फा म्हणजे तुमचं काय आहे अँग्युलर ऍक्सिलरेशन इथं हे अल्फाचं सिम्बॉल आहे हा ए म्हणजे तुमचं लिनियर ऍक्सिलरेशन हा मग इथं जो सिम्बॉल आहे तो कशाचा आहे तुमचा अल्फाचा सिम्बॉल आहे एचा नाही येतो हा त्यानंतर जसं T1 म्हणजे टाऊ M1 R1 स्क्वेअर अल्फा तसं टाऊ2 काय आला M2 R2 स्क्वेअर अल्फा टाऊ n काय झाला Mn Rn स्क्वेअर अल्फा आता हे कशासाठी आले प्रत्येक पार्टिकलचे अँग्युलर फोर्स किंवा प्रत्येक पार्टिकलचे टॉर्क आहे आता इफ वी हॅव टू कॅल्क्युलेट द होल टॉर्क ऍक्टिंग ऑन द बॉडी म्हणजे जर टोटल अँग्युलर फोर्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचा असेल किती बॉडीवर ऍक्ट व्हायला लागलाय तर टोटल अँग्युलर फोर्स इज नथिंग बट द टोटल टॉर्क ऍक्टिंग ऑन द इच पार्टिकल म्हणजे प्रत्येक पार्टिकल वर तुमचा किती टोटल टॉर्क ऍक्ट व्हायला लागलाय त्यांची सगळ्यांची काय असणार आहे ऍडिशन असणार आहे म्हणजे पार्टिकल P1 वर किती टॉर्क ऍक्ट व्हायला लागलाय पार्टिकल P2 वर किती टॉर्क ऍक्ट व्हायला लागलाय पार्टिकल P3 असेल पार्टिकल Pn असेल ह्यावर किती टॉर्क ऍक्ट व्हायला लागलाय त्यांची काय असणार आहे ऍडिशन असणार आहे सिम्पली ऍडिशन करताना जी कॉमन टर्म येणार आहे म्हणजेच अल्फा सगळीकडे कॉमन आहे ते काय सेलेक्ट केलं कशाची ऍडिशन झाली M1 R1 R2 स्क्वेअर प्लस Mn Rn स्क्वेअर ची ऍडिशन झाली म्हणजेच इथं तुम्हाला जर बघितलं तर M1 R1 स्क्वेअरला रिप्लेस करून काय पुट केलं I1 म्हणजे इनर्शिया पहिल्या पार्टिकलची म्हणजे पार्टिकल फर्स्टची इनर्शिया त्यानंतर M2 R2 स्क्वेअरला रिप्लेस करून काय पुट केलं I2 पुट केलं त्यानंतर Mn स्क्वेअरला रिप्लेस करून काय पुट केलं In पुट केलं म्हणजे प्रत्येक पार्टिकल साठी इथं काय पुट केली इनर्शिया पुट केली येतं लक्षात प्रत्येक पार्टिकल साठी I1 I2 प्लस In ही काय केली इनर्शिया पुट केली वेअर I डिनोट्स द टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर इच पार्टिकल तो I काय डिनोट करतोय प्रत्येक पार्टिकलची इनर्शिया डिनोट करतोय आता ही प्रत्येक पार्टिकलची इनर्शिया जर समेशन केली आपण जर ऍडिशन केली समेशन केली तर आपल्याला काय मिळणार आहे टोटल ऑब्जेक्ट काय मिळणार आहे इनर्शिया मिळणार आहे होल ऑब्जेक्ट काय मिळणार आहे इनर्शिया मिळणार आहे इन जनरल वी गेट द इक्वेशन म्हणजे हे आय जर केलं तर टाऊ इज इक्वल टू काय आलं आय अल्फा आलं जे तुमचं कंपॅरिझन जर केलं लिनियर फोर्स बरोबर तर लिनियर फोर्स मध्ये ते कशाला अॅनालॉगस आहे मास इंटू ऍक्सिलरेशन लिनियर ऍक्सिलरेशन ए ला काय अॅनालॉगस आहे इथं ट्रान्सलेशन मोशन मध्ये जो मास आहे हा रोटेशनल मोशन मध्ये कोणत्या क्वांटिटीला अॅनालॉगस असतोय मोमेंट ऑफ इनर्शिया अॅनालॉगस असतोय तसं इथं तुमचं ट्रान्सलेशन मोशन मध्ये जे लिनियर ऍक्सिलरेशन आहे तसंच ते रोटेशनल मोशन मध्ये तुमचं काय अँग्युलर ऍक्सिलरेशन अल्फा असणार आहे म्हणजेच वी नो दॅट टॉर्क इन रोटेशन मोशन फोर्स आता या टॉर्कचं युनिट काय असणार आहे एसआय युनिट म्हणजे टॉर्कचा टाव इज इक्वल टू आर एफ आहे आणि फोर्स आपण कशाला मोजतोय न्यूटन मध्ये मोजतोय आणि डिस्टन्स किंवा रेडियस आपण कशाला मोजतोय न्यूटन सॉरी डिस्टन्स किंवा रेडियस कशाला मोजतोय मीटर मध्ये म्हणजे टॉर्क आपण कशाला मोजणार आहे त्याचं युनिट काय असणार आहे एसआय युनिट न्यूटन मीटर असणार आहे त्यावरून तुम्हाला म्हणजे काय करता येतात डायमेन्शन काय करता येतात देता येतात तर ह्याच्या डायमेन्शन काय होणार आहेत 1 LMT ह्याच्या डायमेन्शन काय तर फोर्सच्या डायमेन्शन काय असतात L1 M1 आणि T⁻²- फक्त इथं काय आहे मीटरचं अजून एक मल्टिप्लिकेशन आहे म्हणजे L1 च्या जागी L2 झालं इथं M1 ऍज इट इज आणि इथं T⁻² ऍज इट इज झालं लक्षात आहे डेरिवेशन तर एक मिनिट लक्ष द्या
द टू डेरिवेशन वी डू नॉट टॉक अबाउट एक्सप्रेशन, म्हणजे आपण ह्या टर्म काय करायला फक्त एक्सप्रेशन केल्या. मग ह्या टर्म आपण मुवमेंट ऑफ इनर्शियाच्या टर्म मध्येच का एक्सप्रेस करायच्या, त्यासाठी इथं काय दिले बघा. इन लिनियर मोशन आपण फर्स्ट काय करतोय, पोझिशन ऑफ पार्टिकल एक्स देन द फोर्स एफ विच कॉज्ड मोशन ऑफ द पार्टिकल काय करतोय, कन्सिडर करतोय. म्हणजे त्याचे डिस्टन्स, पोझिशन वगैरे ह्या गोष्टी काय करतोय, कन्सिडर करतोय. आणि वन्स वी नो द फोर्स देन वी नो द मास मोमेंटम वगैरे ह्या काय करतोय, गोष्टी कन्सिडर करतोय. म्हणजे ह्या काय होतात, त्याच्या इम्पॉर्टंट प्रॉपर्टी होत्या. तसंच रोटेशनल मोशन मध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया ही त्याची काय इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे. म्हणजेच रोटेशनल मोशन मध्ये मोमेंट, जसं फर्स्ट अपोजिशन ऑब्जेक्टचं लिनियर मोशन मध्ये मास असते, तसं रोटेशनल मोशन मध्ये फर्स्ट अपोजिशन हे ऑब्जेक्टचं काय असते, तुमचं इनर्शिया असते, मोमेंट ऑफ इनर्शिया असते. त्यामुळे तुम्ही इथं व्हेलॉसिटी म्हणजे इथं लिनियर मोमेंटम तुम्ही कशाच्या टर्म मध्ये एक्सप्रेस करताय, मास आणि व्हेलॉसिटी टर्म मध्ये एक्सप्रेस करताय. तसंच जो फोर्स असतो तो तुम्ही कशाच्या टर्म मध्ये एक्सप्रेस करताय, मास इंटू ऍक्सिलरेशनच्या टर्म मध्ये एक्सप्रेस करताय. त्या पद्धतीनंच इथं जे तुमचं अँग्युलर मोमेंटम एक टर्म मध्ये एक्सप्रेस केलं तुम्ही, आय ओमेगा मध्ये एक्सप्रेस केलं. आणि जो टाऊ होता, म्हणजे टाऊ जो होतो कशाच्या टर्म मध्ये एक्सप्रेस केला, आय अल्फाच्या टर्म मध्ये काय केला, तो एक्सप्रेस केला. येतं लक्षात.